इथे मी उडीद डाळ घेतली आहे आणि हिला मी रात्रभर 7 ते 8 तास मी भिजत ठेवलं होतं आणि आता ही भिजून ह्याला मी पुन्हा 2 वेळा वॉश करून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याला मिक्सरला लावायचं आहे. तर चला तर मग आता मिक्सरला लावून घेऊया आपण. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण काढून घेऊया. आणि लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे जराही. तुम्हाला जर वाटलं की एकदमच घट्ट आहे, मिक्सरला वाटत नाही आहे, थोडं 1-2 चमचे फक्त पाणी घाला. तर आता मी थोडं थोडं मिक्सरला लावून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता, हे आपलं बॅटर खूपच घट्ट आहे आणि पिसत पण नाही आहे मिक्सरला व्यवस्थित. तर यात मी किती चमचे पाणी घालले तुम्ही बघा. दुसरा चमचा, 2 चमचे मी पाणी घातलेलं आहे आणि आता मी हे वाटून दाखवते तुम्हाला. तर इथे तुम्ही आता बघू शकता, मस्त पेस्ट झालेली आहे आपली. मी 2च चमचे फक्त पाणी घातलं होतं आणि एकदम अशी मस्त स्मूथ पेस्ट झालेली आहे बघा. आपल्याला यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व उडीद डाळ मिक्सरला लावून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता, मस्त अशी स्मूथ पेस्ट केली आहे बघा. पडत नाही आहे, याच्यावरून तुम्ही समजा मी किती घट्ट केली आहे. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला मी मगाशी दाखवलं त्या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घातलेलं आहे आणि अशी पेस्ट करून घेतलेली आहे याची. आता यामध्ये आपल्याला काय काय ॲड करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी काय काय घेतलं आहे ते दाखवते. तर इथे मी घेतलं आहे कोथिंबीर, कढीपत्ता. हे कढीपत्त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कमी तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे. तिला मी छोटं बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. हे आपण घालून घेऊया यात. त्यानंतर यामध्ये जिरं घालायचं आहे. तर इथे मी जिरं घालून घेते. त्यानंतर हिंग, त्यानंतर आहे मिरी पावडर, मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्यानंतर यामध्ये मी रेड चिली पावडर घालते आहे. तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि ऑर्गॅनो. तर आपला मेंदूवडा हा फ्लफी होण्यासाठी मी इथे घालणार आहे खायचा सोडा. तर आपल्याला थोडाच घालायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर मी हे सर्व फेटून घेते आणि तुम्हाला दाखवते. असं व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते हे रेडी बॅटर कसं समजायचं, तुम्हाला जवळून दाखवते. तर इथे हे मी पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे मी बॅटर घेतलेलं आहे. तर हे मी बॅटर पाण्यामध्ये घालून घेते. हे बघा, अजून एकदा दाखवते. हे बॅटर आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन्ही मस्त असं पाण्यामध्ये तरंगतंय, म्हणजे आपलं हे बॅटर व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आणि आता आपण घेऊया. तुम्ही इथे बघू शकता, आता हे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तर सर्वात पहिलं काय करायचं, आपण जेव्हा मेंदूवडा करायला घेणार आहोत तर तिथे आपल्याला पहिलं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, मी पहिला हाताला पाणी लावून घेते आणि त्यानंतर आपल्याला छोटा गोळा घेऊन व्यवस्थित त्याचा गोल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर पाण्याच्याच हाताने आपल्याला मध्यभागी गोल करायचा आहे. गोल तुम्ही बघू शकता, हे बघा, असं गोल करून घ्यायचं आहे मध्यभागी. आणि त्यानंतर तेलात सोडायचं आहे. आपण पलटून घेऊया.
असा घ्यायचा, मध्ये असा गोल करायचा आणि असा हाताने सोडायचा. असा गोल करायचा आणि हाताने सोडायचा. आणि आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती करायचं आहे. हे मी छोट्या साईजचे केले आहेत. तुम्हाला जर मोठे पाहिजे असेल तर तुम्ही मोठेही करू शकता. तर इथे बघू शकता हा मस्त ब्राऊन झालेला आहे. ते मी काढून घेते. हे अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व करून घेते मेंदू वडे आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. जेव्हा आपण मेंदू वडा तळायला घेतो तेव्हा मेंदू वडा तेल सोकून घेत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता तितकंच तेल आहे जितकं मी घेतलं होतं. तर चला, तर मग आता माझे मेंदू वडा सर्व करून झालेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आता मी हे मेंदू वडा बनवून घेतलेले आहे. तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचसोबत जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जेव्हा मी माझे व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळी तुम्हाला सर्वात पहिली माझी नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे सर्वात पहिले व्हिडिओ पाहू शकता.